श्री पांडुरंग स्तोत्र. श्री गणेशाय नमः. अथ पांडुरंग स्तोत्र प्रारंभ. जय जय श्री पंढरीनाथा, भक्तवत्सला रुक्मिणीकांता. तुची माझा माता पिता, बंधू चुलता गणगोत. इष्टमित्र सखा सज्जन, तुची माझी संपत्ती धन. रात्रंदिवस करीतो स्मरण, याविन साधन नेनेची. ऐसे असता कृपानिधी, देहाभिमानाची ये संधी. कामक्रोधाची ये बुद्धी, मी त्रिशुद्धी सांपडलो. म्हणून इंद्रिये नाहीत स्वाधीन, एकांतीन घडे तुझे चिंतन. आता त्याचे निवारण करता, जगज्जीवन तू एक. विश्वव्यापक तू अनंता, सर्वा ठाई तुझी सत्ता. आता निरसोन माझी चिंता, निरवी संता निज कृपे. दीनदयाळा जगजेठी, तू पावलासी बहुतांच्या संकटी. अंबरीश बहुत होता कष्टी, उठाउठी धाविन्नलासी. दुर्वासे दिधला त्यासी शाप, त्यामागे सुदर्शन लाविले सकोप. ऐसे निज भक्तांचे घडप, तू माय बाप पुरविता. अंबरीशाच्या कैवारे देवा, दहा गर्भवास सोसिले तुआ. नाना चरित्रे केशवा, अवतार भावा दाखविसी. संकटी पडता प्रजापती, तेव्हा मत्स्य अवतार धरिला प्रीती. शंकासुर वधोनी सत्वरगती, विधातया श्रुती दिधल्या. कर्मठ रूप धरोनिया एक वेळ, पृष्ठीवरी धरिला मंदराचळ. 14 रत्ने काढोनी तात्काळ, वृंदारक सकळ तोषविले. मोहिनी रूप धरुनी जान, देवांस करविले अमृतपान. ऐसे वर्णिता तुझे गुण, आलासे शीन फणीवरा. हिरण्याक्ष दैत्य भारी, तेने पृथ्वी घेतली खांद्यावरी. तेव्हा सुकर होऊन श्रीहरी, पावलासी लवला आहे. उर्वी धरोनी दाढेवरी, असुर मारिला रण चत्वरी. ऐसी वर्णिता तुझी थोरी, ब्रह्मकुमारी तल्लीन. हिरण्यकश्यपूने प्रल्हाद गांजिला, तो नाना परी रक्षिला. अग्नीत टाकिती तयाला, दाह अंगान लागेची. समुद्री टाकिती क्रोधे करून, परी त्यासी बुडवू न शके जीवन. मुखे करिता तुझ स्मरण, सर्प दारुण न डंखिती. पर्वताहुनी लोटिता सत्वर, परी सर्वथा न होय चूर. विषपाजिता अति दुर्धर, परी न जाय साचार प्राण त्याचा. हिरण्यकश्यपू पुत्रा लागून, म्हणे तुझ्या नरहरीचे स्थळ कोण. येरू देतसे प्रतिवचन, विश्वभरुनी उरलासे. स्तंभात आहे म्हणे असुर, म्हणून मारिला लत्ता प्रहार. तेथे प्रगटलासी तू शारंगधर, दैत्य थोर विदारिला. ऐशा परी प्रल्हाद भक्ता, तू आरक्षिले अच्युता. नरहरी अवतार पंढरीनाथा, घेतला होता त्यासाठी. विनंती करिता आखंडाला, वामन झालासी दीनदयाळा. बळीसी छळून तात्काळ, त्याचा द्वारपाल झालासी. रेणुकेच्या कैवारे जान, क्रोधे वधिला सहस्त्रार्जुन. त्रिसप्तके परशुरामे जान, क्षत्रिय पृथ्वीचे मारिले. राज्यी स्थापिले धरामर, स्वजातीचा अभिमान थोर. ऐसा तू रुक्मिणीवर, अति उदार सर्वस्वे. बंदी पडले सकळ सुरवर, मग घेतला श्रीराम अवतार. निजांगे वधोनी दशकंधर, देवसत्वर सोडविले. सांडूनी जाती कुलाभिमान, तनमन धनेसी आला शरण. तो चिरंजीव करोनी विभीषण, लंकादान दिधली. वसुदेव देवकीच्या उदरी, अवतार घेतला श्रीहरी. नंद यशोदेच्या मंदिरी, नाना परी क्रीडलासी. माती खाता एके दिनी, यशोदा पाहे क्रोधे करुनी. मग अनंत ब्रह्मांडे तिज लागुनी, दाविली वदनी निजलीला. कंस चाणूर निमर्दून, राज्यी स्थापिला उग्रसेन. मग समुद्रात द्वारका निर्मून, वस्तीस्थान पै केले. पांडवासी होता नाना आपदा, त्यांसी संकटी रक्षिले गोविंदा.
भीमासी होता विषबाधा त्यासी मुकुंदा रक्षिले. लाक्षागृही पंडुसुत जळता पळविले विवरांत. ऐसा कृपाळू तू लक्ष्मीकांत पवाडे गरजत पुराणी. धर्माघरी तुवा श्रीरंगे उच्छिष्टे काढिली निजांगे. देखोनी अर्जुनाच्या प्रेमरंगे घोडी निजांगे धुतली. वाढिता दुर्जनांच्या पंक्तीपटी तो कंचुकीची सुटली गाठी. द्रौपदी पडली संकटी तेव्हा जगजेठी स्तविले तुझ. ते समयी तू दीनदयाळा चतुर्भुज केली द्रुपद बाळा. ऐसा तू घनसावळा भक्त प्रेमळा सुखाब्धिही. एकदांची कौरव अन्न मागती ते प्रतिपात्री निर्मिली द्रौपदी सती. गांधार लज्जित होऊन चित्ती मग पाहती अधोमुखे. धर्मराजे पण हरविला तेव्हा दुर्योधन संतोषला. सभेसी आणली द्रुपद बाळा काय बोलिला दुर्योधन. वस्त्रे हिरोनी आज्ञसेनी आताच नग्न दाखवा जनी. संकट जाणोनी चक्रपाणी तुझी विनवणी करीतसे. ऐकून द्रौपदीचे करुणावचने द्वारकेहून केले धावने. गरुड पवन आणि मन वेग त्याहुनी विशेष. दुःशासने फेडिता अंबर वस्त्रे नेसविली अपार. ऐसे कौतुक शारंगधर दाविसी थोर निजभक्ता. वनवास कंठिता पांडवासी तो छळणे पातला दुर्वास ऋषी. सत्वर भोजन मागता निशी संकट धर्मासी पडियेले. त्या संकटी देवाधिदेवा द्रौपदीने केला तुझा धावा. मग लवला हे केशवा रचिली माव अघटित. गंगातीरी द्रौपदी सहित निर्माण केले पंडुसुत. अन्ने वाढोनिया तृप्त ऋषी समस्त जेवविले. ऐशी अद्भुत तुझी कीर्ती व्यासे वर्णिली भारती. तैशा परी रुक्मिणीपती पाव मज प्रती ये वेळी. नकरे धरिले गजेंद्रासी ते तुझ स्मरला ऋषिकेशी. मग सत्वर पाओनी तयासी सोडविले निजकृपे. जळप्यावया काननी तो पारधियाने कोंडिली हरणी. एके दिशी वनवाला ओनी बाणगुनी लाविला. एके दिशे उभे केले श्वान एकीकडे पाश घालोन. हे देखोनिया हरिन तुझे चिंतन करीतसे. 30 पावलासी तू वैकुंठनाथ ससा प्रगटला अकस्मात. तया मागे श्वान त्वरित पळोनी गेले ते धवा. पारधीसीत ओढिता गुणी तव ते मोडिले तत्क्षणी. पाशावरी आला अग्नी तेने जाळूनी टाकिले. गगनी ओळला मेघराज तेने वनवा विझविला सहज. या परी निज भक्तांचे चोज तू अधोक्षज पुरविता. कपोता कपोती वृक्षावरी असता व्याध पातला सत्वरी. ससाना सोडिला तयावरी धनुष्य निज करी ओढिले. तया संकटी देवाधिदेवा पक्षी करीती तुझा धावा. मग सर्परूप धरुनी तेव्हा पारधियासी डंकिले. चाचरी गेला हातीचा बाण तेने ससाना पावला मरण. तरुवरी पक्षी दोघे जण निजकृपेने रक्षिले. तापसिया पारधी बोले पण चतुर्भुज सावज आणि तो धरुन. देखोनी तयाचे निर्वाण दिधले दर्शन व्याधासी. कलियुगी बौद्ध अवतार सहज परी निज भक्तांसी बोलसी गुज. ऐसे ते संत महाराज अभंगी पैज बोलती. पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरीसी आला जगजेठी. नासागरी ठेवूनी दृष्टी वाट पहासी भक्तांची. नामयाची देखोनी भक्ती त्या संगे जेविलाशी श्रीपती. ज्ञानदेवांची ओढोनी भिंती दाविली ख्याती सांगदेवा. कबीराचे मागी विनिले शेले जनीचे दळणकांड केले. रोहिदासाच्या उदरी दाविले यज्ञोपवित विप्रासी. सावत्याच्या भक्तवत्सला तुवा खुरपिला स्वहस्ते मळा. चोख्या मेळ्यांसी दीनदयाळा ढोरे ओढू लागलासी. गोरा कुंभार निज भक्तपुरा त्याची मडकी घडसी शारंगधरा. दामाजी पंतासी रुक्मिणीवरा जाऊनी बेदरा रक्षिले. कुर्मदास चरणविरहित त्याने धरली भेटीची आर्त. त्यासाठी पायी चालत लहुळासी त्वरित गेलासी. सेना भक्त बैसला पूजेसी म्हणोनी नृपवर कोपला त्यासी. निजांगे नापिक ऋषिकेशी होऊन रायासी तोषविले.
मीराबाईसाठी विठ्ठला पित्याने पाठविला विष प्याला, तो तुआ अमृता समान केला, तू झालासी अधिकारी. रामदासाची भक्ती देखोनी, डाकुरासी आला द्वारकेहुनी, वालभर सुवर्ण घालिता त्यांनी, पारडे उचलोनी वर गेले. आशीर्वाद देता तुलसीदास, उठविले सतीच्या भ्रतारास, धना जाटाच्या शेतास, पेरिले सायासे गोविंदा. नरसिंहे त्याची भक्ती चोखडी, त्याची द्वारकेसी भरसी हुंडी, पुत्राच्या लग्ना लवडसवडी, आलासी तातडी धावोनिया. नामदेवाचे कीर्तनी निर्मळ, आवड्या नागनाथी फिरविले देऊळ, कर्माबाई सतू घननीळ, खिचडी मागसी निजमुखे, हरिशंकर रूप दाऊनी, नरहरी सोनार लाविला भजनी, तुझे पवाडे शारंग पाणी, वर्णिता वाणी कुंठित. मांजरीची पिली मडक्यात होती, आव्यात घालिता सत्वर गती, बाळे आकांत करीती, तो मांजर भोवती फिरतसे. कृशान पेटला बहुत जेव्हा, कुलाल चित्ती समजला तेव्हा, म्हणे पंढरीनाथ देवाधिदेवा, अघटित मावरची आता. अग्नीत पिली न वाचली जर, मी सर्वथान करी संसार, तेथे पावलासी शारंगधर, भक्त निर्धार देखोनी. खोओनी पितांबराचे सोगे, कौस्तुभमाळा टाकिल्या मागे, धावून आलागी लगबगे निजांगे दीनदयाळा. पिली होती ज्या भाजनांत, ते कच्चे राहिले आव्यात, कुंभार उचलून जो पाहात, तो पिली जिवंत देखिली. ऐसे अघटित रुक्मिणीपती, तुझे चरित्र वर्णिले संती, माझी तो मंदगती जाणीसी चित्ती दयाळा. भानुदासासी छळिता रामराव, शिळासी फुटले पल्लव, ऐसी अघटित तुझी माव, विरंचीसी ठाव कळेना. एकनाथाची भक्ती देखोनी, 12 वर्षे वाहिले पाणी, देवपूजेसी गंध उगाळोनी, देसी चक्रपाणी लवला आहे. 13 दिवस उदकांत, तुआ उभे राहुनी जळांत, तुकोबाचे अभंग बुडविले होते, कोरडे ग्रंथ रक्षिले. बोधला भक्त प्रेमळ दास, त्याचे थोटे ताटास आणिले कनस, रीते पेव भरोनी सायास, कौतुक जनास दाखविले. संतोबा पवाराच्या वचनी, कासव झालासी चक्रपाणी, भिवरे माझी पृष्ठी देऊनी, यात्रा उतरोनी पार केली. निंबराजाच्या खांद्यावरी, मयूरकुंचे ढाळीसी श्रीहरी, दृष्टी देखोनी ते अवसरी, नरनारी तटस्थ. कासेगावचा पठाण, विसोबा सराफ अडविला त्याने, संकट जाणोनी जगज्जीवन, वारिले ऋण तयाचे. ऐसे तुझे भक्त पार, गणिता बुद्धी सनकळे पार, सागराचे कल्लोळ कोठवर, मोजील नर विवेकी. पृथ्वीवरील तरुवर निश्चिती, त्यांचे कोठवर घ्यावी गणती, तैशा तुझ्या असंख्यात विभूती, वर्णिता श्रुती कुंठित. हे संताच्या मुखे करुनी, कीर्तनी ऐकिले चक्रपाणी, त्याचा विश्वास धरुनी मनी, तुझे भजनी लागलो. आता समर्थासी उचित, ऐसे करावे माझे हित, उपेक्षा करीसील निश्चित, तरी हांसतील संत तुझ लागी. देवा तू ब्रह्मांड नायक, तुझे रोमरंध्री सकळ लोक, तो तू पुंडलिकास देऊनी भाक, उभा सन्मुख तिष्ठसी. ते रूप धरोनिया चित्ती, तुझ आठवितो रुक्मिणीपती, ऐसी ऐकुनिया विनंती, करुणा चित्ती कानये. मज वाटते रूप सगुण, टाकोनी आता झालासी निर्गुण, म्हणोनी बिरिदाचा अभिमान, सोडिला संपूर्ण एकाळी. का माझे दोष दारुण, भस्मन होती तुझी या स्मरणे, म्हणोनी निष्ठुर करोनी मन, दिधले टाकून मज लागी. का निज भक्ती लाविली प्रीती, ध्यानात गोविले श्रीपती, म्हणोनी न ऐकसी माझी विनंती, ऐसे चित्ती वाटतसे. की ऐसे वाटते मनात, तुझले करे जाहली बहुत, म्हणोनी निष्ठुर करोनी चित्त, मज निश्चित उपेक्षिले. यात्रा मिळाली अधोक्षजा, की राऊळी मांडली महापूजा, तेथेची प्रेमा लागला तुझा, विसर माझा पडला की संचित माझे ओखटे, जाणोनी तुझला भय वाटे, मग निष्ठुर करोनी मन मोठे, येता वाटे परतलासी. की डोळे झाकून कठीणपण, सोडोन देवपणाचा अभिमान,
म्हणून विनंती न ऐको न दिधले टाकून मज लागी. की कलीचे बळ दुर्धर जाण म्हणून न करिसी माझे धावणे. की प्रेमळ भक्तांचे ऐकून कीर्तन तेथे बैसोन श्रवण करिसी. तुझी कीर्ती अद्भुत झाली देवा म्हणून न ऐकसी माझा धावा. की घडोन नाही आली सेवा म्हणून देवा मोकलीले. की हा समय अमंगळ जाण म्हणून न करिसी माझे धावणे. की आडवी येऊनी माता रुक्मिणी तू ते धरून बैसविले. की मी पतित साचार घडला सकळ दुराचार. सांगता अपराधांचे विस्तार शिनेल फणीवर व्यर्थची. अंतरसाक्षी तू चैतन्य घन माझ्या धर्माची जानसी खुन. आताची गुणदोष वारून भवबंधन निरसावे. तुझिया नामा वाचून जर अन्य उपाय केले फार. तरी हंसती सकळ वैष्णव वीर म्हणती निर्धार यासी नाही. कल्पतरू खाली बैसलो जाण तेथे क्षुधित अन्नाविन. तरी हा शब्द सुरतरू कारण जाण संपूर्ण लाविती. काधेनूचे पाडस पय अजेच्या सडासी चोखू जाय. तरी ती म्हणती बुरट गाय पंढरीराय जानसी तू. तृषा लागता चातकास त्याने मेघाची करावी आस. तेवी संकट पडता आम्हास तुझ सायासे आळवावे. बाळकासी क्षुधा लागता नेटे तेने मातेचे स्तनी घ्यावे झटे. तेवी आम्हास पडता संकटे तेव्हा तुझी वाट पहावी. नातरी पाडस क्षुधित झाले वनी तेने सायासे धुंडावी हरिणी. तैसे संकटी चक्रपाणी तुझ लागोनी आळवावे. की पतिव्रता इच्छी परमार्थ तरी आपुले पतीचे घ्यावे तीर्थ. तेवी काम क्रोधादी पीडिता बहुत भजन निश्चित करावे. गगनी नक्षत्रे आहेत बहुत परी चकोरासी तोषवी रोहिणी कांत. तेवी आम्हा पतितांचे हित तुझविन निश्चित कोण करी. बाळकासी क्षुधा लागता मोठी तेव्हा कासव पाहे कृपा दृष्टी. तैशा परी जगजेठी मज हे संकटी रक्षावे. जरी मी वाया गेलो येथ तरी हांसे होईल पिशुनाथ. आता आपणांस होईल उचित तैसेची निश्चिती करावे. ब्रिदासी बोल लागेल तत्वता तैसे न करी पंढरीनाथा. महीपती चरणी ठेवूनी माथा विनंती अनंता करी तसे. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र नित्य पठती भाविक नर. निश्चय देखोनी रुक्मिणीवर पुरवी मनोरथ तयांचे. इति श्री पांडुरंग स्तोत्रम संपूर्णम. श्रीकृष्णार्पणमस्तु.